नमस्कार. नेहमीप्रमाणेच आजसुद्धा मी तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ शेअर करत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सुद्धा 3 रांगोळ्या आहेत. आजच्या ज्या रांगोळ्या आहेत त्या आपण कुठेही सणाला, समारंभाला, उंबरठ्यात, देवघरात कुठेही काढू शकतो. एवढ्या साजेशा आणि खूप सोप्या आणि दिसायला खूप सुंदर अशा आहेत. आणि ज्यांना रांगोळी काढता येत नसेल त्यांनाही सहज जमतील अशा आहेत. आजच्या या व्हिडिओतील जी 3 नंबरची रांगोळी आहे ती सर्वात सुंदर आणि रेखीव आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बघूया आजची रांगोळी कशी वाटली ते.